अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील बेनोडा शेत येथे प्रॉपर्टीच्या वादातून भावा बहिणीचा वाद आता चव्हाट्यावर आलेला आहे। सेवानिवृत्त आर्मी जवानांनी चक्क रस्त्यावर येत बेनोडा पोलीस कर्मचाऱ्यांच्या देखत आपली परवानाधारक बंदूक काढत बहिणीला धमकावलं। या व्हिडिओत 4 पोलीस दिसत असून तरी देखील त्यांनी आपली बंदूक काढत बहिणीला धमकावलं आहे। यात अद्यापही कुठलाही गुन्हा दाखल झालेला नाही। सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे। पोलीस या सेवानिवृत्त आर्मी जवानांवर कारवाई करणार का हे सुद्धा पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे।